महत्त्वाची बातमी मराठा आरक्षणाच्या सुनावणी संदर्भातील मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व याचिकांवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू झालेली आहे. 3 दिवस ही सुनावणी चालणार आहे. दरम्यान कोविड संकटामुळे 15 सप्टेंबरपर्यंत सरकार कोणतीही भरती करणार नसल्याचं राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात या सुनावणी दरम्यान स्पष्ट केलंय. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून ही सुनावणी घेतली जाते. मराठा समाजाला शैक्षणिक क्षेत्रात आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 16% आरक्षणाचा कायदा करण्यात आला. हायकोर्टानं मराठा समाजाला शैक्षणिक क्षेत्रात 12% आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 13% आरक्षण देण्याचा आदेश दिला. त्याला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलंय. दरम्यान मराठा आरक्षणाची सुनावणी पुढे ढकलण्याची मागणी AOR चे अध्यक्ष शिवाजी जाधव यांनी केलेली आहे. तसं पत्र त्यांनी सरन्यायमूर्ती शरद बोबडे यांना लिहिलेलं आहे. दरम्यान आता ही सुनावणी सुरू झालेली आहे. काय काय घडतंय या सुनावणीमध्ये जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्या बरोबर आहेत. राम, 15 सप्टेंबरपर्यंत कोणतीही भरती करणार नाही असं राज्य सरकारने या सुनावणी दरम्यान सांगितलेलं आहे. काय काय घडतंय या सुनावणीमध्ये? बिल्कुल, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ही सुनावणी सुरू झाली. थोडासा उशीर झाला सुनावणी सुरू होण्यासाठी, काही तांत्रिक अडचणी होत्या म्हणून. परंतु राज्य सरकारने आपले मुद्दे मांडलेले आहेत आणि राज्य सरकारने विनंती केलेली आहे की 15 सप्टेंबरपर्यंत कोणत्याही भरत्या ज्या आहेत त्या बंद असतील, त्या कोणत्याही घेण्यात येणार नाहीत. हा मुद्दा पुढे केलेला आहे आणि त्यामुळंच की हे आरक्षणाचं प्रकरण जे आहे ते तात्काळ घेऊन अशी मागणी केली आहे. आणखीन विचारूयात की नेमकं काय घडलं आणि यापुढे काय होणार आहे. आपल्यासोबत ॲडव्होकेट श्रीकांत देशमुख आहे. देशमुखजी, मला सांगा की कोर्टामध्ये काय झालं आहे आणि सरकारचं हे म्हणणं काय आहे की सप्टेंबरपर्यंत आमच्या भरती केल्या जाणार नाही? अगदी सरकारचं म्हणणं हे, राज्य सरकारचं म्हणणं हे स्पष्ट आहे की 15 सप्टेंबरपर्यंत काहीसुद्धा अर्जन्सी नाही आहे, कारण COVID-19 मुळे सर्व गोष्टी थांबवलेल्या आहेत. नवीन जे भरती होणार होत्या ते 15 तारखेपर्यंत नाही. तर असं असताना गडबडीत ह्या व्हिज्युअलायझरमध्ये घेणं हा प्रकरण योग्य नाही आहे. तर हे सरकारद्वारा बोलण्यात आलं, असं म्हणणं मांडण्यात आलं. याचा अर्थ असा काढता येईल का की सप्टेंबर महिन्यामध्येच मग सुनावणी तुम्ही ठेवावी 15 तारखेनंतर? अगदीच अगदीच, ह्याचं म्हणणं स्पष्टच आहे की आता नेक्स्ट डेट जे येईल ते येईल, ते ह्याच्यानंतरचीच येणार आहे. ह्याच्यात काय हेच नाही आहे, वादच नाही आहे. बरं, परंतु सर्वोच्च न्यायालय आता ऑर्डर देत आहे, इतक्यात काय ऑर्डर येऊ शकते असं वाटतं की हा जो मुद्दा आहे तो ग्राह्य धरला जाऊ शकतो का? हा, ऑब्व्हियसली हा मुद्दा ग्राह्य धरण्यासारखा पण आहे आणि ते धरलाही असेल त्यांनी. आता ते ऑर्डरमध्ये आपल्याला कळेलच, पण हा मुद्दा त्यांनी ग्राह्य धरलाच असावा. अच्छा, पण तो ज्या उद्देशानं मराठा आरक्षण संदर्भामध्ये कायदा करण्यात आला, मग त्याला कुठेतरी एक वेगळा धक्का पोहोचत नाही का की जर भरत्या जर थांबवल्या जात असतील तर? नाही, ॲक्च्युली भरत्या थांबवल्या जातात म्हणजे ह्याचा अर्थ तसा काढता येणार नाही आपल्याला. कारण की हा विषय असा आहे की 15 तारखेपर्यंत कोविडमुळे ऑलरेडी भरत्या वगैरे काही तसले गोष्टी होणार नाही आहेत. बरं, तर ते गोष्टी होत नसतील तर मग अर्जन्सीमध्ये घेऊन ह्या विषयावरती फायनलाइज करणं हा योग्य नसेल असं त्याचा अर्थ निघतो ॲक्च्युली. अच्छा, हां, ओके. त्यामुळे अच्छा, परंतु मग या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालय आता काही क्षणामध्येच निकाल देईल. परंतु आणखीन जे मुद्दे आहेत की एक दोन आठवड्यामध्येच सर्वोच्च न्यायालयामध्ये फिजिकली उपस्थित राहून सुनावणी घेता येईल का, यावर सुद्धा आता निर्णय होणार आहे एखाद्या आठवड्यामध्ये. मग त्यावेळेस मग सुनावणी जी आहे ती फिजिकली होऊ शकते का? व्हिडिओ कॉन्फरन्सिंग? हां, आता ॲक्च्युली कोर्टाच्या मार्फत किंवा राज्य सरकारच्या मार्फत हे उघड झालं आहे की 15 सप्टेंबरपर्यंत कोविडची सिच्युएशन असल्यामुळे, COVID-19ची सिच्युएशन गंभीर असल्यामुळे हे घेणार नाही आहेत. तर ऑब्व्हियसली त्याच्यानंतरचीच डेट एखादी मिळू शकेल आपल्याला, त्याच्यानंतर फिजिकलीही घेऊ शकतात. कारण की आत्ताच सुप्रीम कोर्टाच्या कमिटीमध्ये पण हे क्लिअर करण्यात आलं की थोड्या काळापुरते फिजिकली कोर्ट न ठेवणं जास्त योग्य राहील. बिल्कुल, हेच मुद्दे आहेत हे मला, आणि त्यामुळेच पाहावं लागणार आहे की नेमकं कोर्ट काय सांगते आता. नक्की कोर्ट आता नेमकं काय सांगतं आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.